ग्रीटिंग्स ऑफ द डे फ्रेंड्स. तर आज आपण युनिट 2 सुरू करणार आहोत, जे की सिम्पल स्ट्रेसेस अँड स्ट्रेन आहे. तर या युनिटचं वेटेज फॉर MSBT एक्झाम हे 14 मार्क्स आहेत. तर कोर्स आउटकम ऑफ धिस पर्टिक्युलर युनिट इज इंटरप्रेट स्ट्रक्चरल बिहेवियर ऑफ मटेरियल अंडर व्हेरियस लोडिंग कंडिशन्स. म्हणजेच काय, तर जे काही स्ट्रक्चरल मटेरियल्स असतील त्यांचं बिहेवियर चेक करायचं आहेत आपल्याला, त्यांची कंडिशन चेक करायची आहेत, वेगवेगळे टाईप्स ऑफ लोड त्याच्यावरती ॲक्ट करून. म्हणजेच जर एखादं मटेरियल असेल समजा स्टील, त्याच्यावरती जर 10 किलो न्यूटनचा टेन्साईल लोड अप्लाय केला तर त्याची बिहेवियरल कंडिशन्स कशी असेल, तो कसा बिहेव करतोय, त्या लोडला कसा रेजिस्ट करतोय. तसंच जर त्याच मटेरियलवरती जर टेन्साईल ऐवजी आपण कॉम्प्रेसिव्ह लोड जर ॲक्ट केला तर त्या मटेरियलची कंडिशन्स काय असणार. अशा आपल्याला वेगवेगळ्या मटेरियलच्या कंडिशन्स चेकआउट करायच्या आहेत अंडर व्हेरियस लोडिंग कंडिशन्सवरती. ठीक आहे. तर युनिट्स आउटकम आहेत, म्हणजे जे की हे सेकंड युनिट सिम्पल स्ट्रेस आणि स्ट्रेन हे लर्न केल्यानंतर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी विद्यार्थ्यांना यायला हव्यात. तर फर्स्ट आहे आर्टिक्युलेट प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स ऑफ स्ट्रेस स्ट्रेन कर्व फॉर गिवन मटेरियल्स अंडर गिवन लोडिंग कंडिशन्स फॉर दिअर रिलेव्हंट यूज. म्हणजेच एखाद्या मटेरियलवरती जर लोड अप्लाय केला तर त्याचा स्ट्रेस स्ट्रेन कर्व कसा येईल हे फाइंड आउट करता आलं पाहिजेत. त्यानंतर कम्प्यूट स्ट्रेसेस अँड लोड शेअर्ड बाय कंपोजिट सेक्शन सब्जेक्टेड टू डायरेक्ट लोड. जर कंपोजिट सेक्शन असेल तर त्याच्यावरती लोड अप्लाय केला तर कंपोजिट सेक्शन्समधले म्हणजे 2 किंवा 2पेक्षा जास्त मटेरियलपासून बनलेला सेक्शन्स, तर त्यावरती जर लोड अप्लाय केला तर कुठल्या मटेरियलनं किती लोड शेअर्ड केला आहे ते फाइंड आउट करता आलं पाहिजे. हे सेकंड युनिट आउटकम आहेत आपलं. थर्ड, कॅल्क्युलेट मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी अँड ॲक्सियल डिफॉर्मेशन अंडर गिवन कंडिशन फॉर दी गिवन मटेरियल. तर गिव्हन कंडिशन्स आणि गिव्हन मटेरियलच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी, त्यानंतर त्याचं डिफ्लेक्शन, हे आपल्याला फाइंड आउट करता आलं पाहिजे. हे आहे तुमचं थर्ड युनिट आउटकम. आणि फोर्थ युनिट आउटकम आहे कम्प्यूट स्ट्रेस इंड्यूस इन गिवन होमोजिनियस सेक्शन अंडर टेम्परेचर व्हेरिएशन फॉर गिवन कंडिशन्स. एखाद्या होमोजिनियस मटेरियलवरती जर त्या टेम्परेचर व्हेरिएशनचा काय इफेक्ट होतोय, किती इफेक्ट होतोय ते कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. असे हे 4 युनिट आउटकम्स या सेकंड युनिटसाठी आहेत. तर या युनिटमध्ये आपल्याला कुठले कुठले कंटेंट बघायचे, तर कन्सेप्ट ऑफ इलास्टिक, प्लास्टिक अँड रिजिड बॉडी, त्यानंतर डिफॉर्मेशन ऑफ इलास्टिक बॉडी अंडर व्हेरियस फोर्सेस, डेफिनेशन ऑफ स्ट्रेस स्ट्रेन इलास्टिसिटी, हुक्स लॉ, इलास्टिक लिमिट, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी अँड दिअर ESI युनिट्स, त्यानंतर टाइप्स ऑफ स्ट्रेसेस अँड नेचर ऑफ स्ट्रेसेस, स्टँडर्ड स्ट्रेस स्ट्रेन कर्व फॉर माइल्ड स्टील बार अँड स्टॉर्क स्टील बार अंडर टेन्शन टेस्ट, इल स्ट्रेस, प्रूफ स्ट्रेस, अल्टिमेट स्ट्रेस, ब्रेकिंग स्ट्रेस अँड वर्किंग स्ट्रेस. त्यानंतर डिफॉर्मेशन ऑफ बॉडी ड्यू टू ॲक्सियल फोर्स, कन्सेप्ट ऑफ कंपोजिट सेक्शन, स्ट्रेस इंड्यूस अँड लोड शेअर्ड बाय मटेरियल अंडर युनिॲक्सियल लोडिंग, कन्सेप्ट ऑफ टेम्परेचर स्ट्रेसेस अँड इंट्रोडक्शन टू स्ट्रेन एनर्जी अँड टाइप्स ऑफ लोड्स. तर हे सर्व कंटेंट आपल्याला या युनिट 2 मध्ये लर्न करायचे आहेत. तर स्टार्टिंग करूयात प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल्सपासनं. तर मटेरियलच्या प्रॉपर्टीज फाइंड आउट करणं का गरजेचं आहे, तर कुठलाही सेक्शन्स
किंवा मशिनरी आपल्याला जर मॅन्युफॅक्चर करायची असेल किंवा स्ट्रक्चर कन्सिस्ट करायचं असेल, एक्झिस्ट करायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले त्या मटेरियलच्या प्रॉपर्टीज माहीत असणं गरजेचं आहे. तर प्रॉपर्टी ह्या 2 टाईपच्या असतात. एक मेकॅनिकल प्रॉपर्टीज जे की आपण आत्ता बघणार आहोत, आणि एक दुसऱ्या जिओमेट्रिकल प्रॉपर्टीज. जिओमेट्रिकल प्रॉपर्टीजमध्ये जसं की एरिया ऑफ सेक्शन, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ सेक्शन, सेंट्रॉइड ऑफ अ सेक्शन्स, या सर्व गोष्टी आपण जिओमेट्रिक प्रॉपर्टीजमध्ये बघतो. तर मेकॅनिकल प्रॉपर्टीजमध्ये आपण स्ट्रेंथ, इलास्टिसिटी, प्लास्टिसिटी, स्टिफनेस, मेलॅबिलिटी, डक्टॅलिटी, ब्रिटलनेस, हार्डनेस, टफनेस, फटीग आणि क्रीप या सर्व मेकॅनिकल प्रॉपर्टीज आहेत मटेरियलच्या. तर स्ट्रेंथ म्हणजेच काय? द ॲबिलिटी ऑफ मटेरियल टू रेजिस्ट द फेल्युअर अंडर द ॲक्शन ऑफ लोड. म्हणजे त्या मटेरियलची ॲबिलिटी, क्षमता, कॅपॅसिटी टू रिगेन करायची. म्हणजे एखादं मटेरियल जर असेल त्यावरती किती लोड आपण अप्लाय करू शकतो, ती कॅपॅसिटी त्याची म्हणजे काय, तर त्या मटेरियलची ती स्ट्रेंथ आहे. सेकंड प्रॉपर्टीज आहे इलास्टिसिटी. इलास्टिसिटी म्हणजेच काय, जर एखाद्या मटेरियलवरती आपण लोड अप्लाय केला आणि त्या लोडमुळं त्या मटेरियलमध्ये काहीतरी डिफ्लेक्शन किंवा त्याच्या साईज आणि शेपमध्ये काहीतरी चेंजेस झाला, तो चेंजेस झाल्यानंतर लोड रिमूव्ह केल्यानंतर त्या मटेरियलमध्ये ते मटेरियल अगेन त्याच्या ओरिजिनल पोझिशनला कमबॅक होतं. तर ती प्रॉपर्टीज म्हणजे काय असते, इलास्टिसिटी प्रॉपर्टी. त्यानंतर प्लास्टिसिटी. जर एखाद्या मटेरियलवरती टेन्साईल लोड अप्लाय केला किंवा कॉम्प्रेसिव्ह लोड अप्लाय केला, तर त्या मटेरियलचा शेपमध्ये किंवा साईजमध्ये चेंज होतो आणि तो लोड रिमूव्ह केल्यानंतर ते मटेरियल त्याच्या ओरिजिनल पोझिशनला कमबॅक होत नाही. ती प्रॉपर्टीज म्हणजे काय, प्लास्टिसिटी असते. त्यानंतर स्टिफनेस म्हणजेच इलास्टिक डिफॉर्मेशनला जे रेजिस्ट करतो, अवॉइड करतो, तर ती प्रॉपर्टीज असते स्टिफनेस. त्यानंतर मेलॅबिलिटी म्हणजे अशी प्रॉपर्टी मटेरियलची की त्या मटेरियलवरती काहीतरी एक्सटर्नल फोर्स अप्लाय करून आपण त्यापासनं एक शीट डेव्हलप करू शकतो. ती प्रॉपर्टीज म्हणजे मेलॅबिलिटी. त्यानंतर डक्टॅलिटी. तर मटेरियलवरती टेन्साईल फोर्स अप्लाय करून आपण त्या मटेरियलपासून एक थिन वायर बनवू शकतो. ती प्रॉपर्टीज म्हणजे डक्टॅलिटी. त्यानंतर ब्रिटलनेस म्हणजे अशी प्रॉपर्टी मटेरियलची की ती डायरेक्ट लोड अप्लाय केल्यानंतर फेल होतं, म्हणजेच ब्रिटलनेस, विदाऊट एनी वॉर्निंग. त्यानंतर हार्डनेस, टफनेस, फटीग आणि क्रीप. तर क्रीप म्हणजेच जर एखादा मटेरियलवरती लोड हा कॉन्स्टंट अप्लाय केलेला असेल अप टू द सम पिरियड, तर त्यामध्ये जे चेंजेस होतात स्टेडी लोडमुळं, तर ती प्रॉपर्टीज म्हणजे असते क्रीप. तर यानंतर बघूयात आपण टाईप्स ऑफ बॉडी. तर जनरली 3 टाईपच्या बॉडीज आहेत, टाईप्स ऑफ बॉडी. तर फर्स्ट इलास्टिक बॉडी, प्लास्टिक बॉडी आणि रिजिड बॉडी. तर पहिल्यांदा बघूयात इलास्टिक बॉडी. अ बॉडी रिगेन इट्स ओरिजिनल डायमेन्शन when the external load acting on it is completely removed is called as elastic body. म्हणजेच अशी बॉडी किंवा असं मटेरियल की ज्यावरती जर एक्सटर्नल लोड आपण अप्लाय केला आणि त्या बॉडीमध्ये काही तरी त्याच्या क्रॉस सेक्शनमध्ये साईज अँड शेपमध्ये चेंजेस झाले आणि तो लोड रिमूव्ह केल्यानंतर पुन्हा
ती बॉडी कम टू बॅक इट्स ओरिजिनल साईज अँड शेप त्या पोझिशनला आली तर ती बॉडी इलास्टिक बॉडी असते. तर युनिवर्समध्ये असली परफेक्ट इलास्टिक बॉडी तर अवेलेबल नाही आहेत, पण नियरेस्ट टू इलास्टिक प्रॉपर्टी तर आहेत बॉडी. तर एक्झाम्पल कॉर्ड्स फायबर, फॉस्फर ब्रोन्झ आणि रबर बँड या इलास्टिक बॉडीज आहेत. त्यानंतर इलास्टिक बॉडीचं एक्झाम्पल बघूयात आपण. ॲक्च्युली त्यामध्ये कशी कंडिशन्स घडते ती. तर कन्सिडर दिस इज इलास्टिक बॉडी अँड इन दिस इलास्टिक बॉडी द टेन्साईल टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन इट अप अँड डाऊन डायरेक्शन्स. तर या एक्सटर्नल फोर्सेसमुळं जो काही या बॉडीमध्ये स्ट्रेच होते ती बॉडी, म्हणजे तिची साईज अँड शेप हा चेंज झाला आहे ड्यू टू दिस एक्सटर्नल फोर्सेस. तर हा चेंज झालेला आहे. तर जेव्हा हे लोड आपण रिमूव्ह केल्यानंतर ही बॉडी पुन्हा याच्या ओरिजिनल बॅक टू इट्स ओरिजिनल पोझिशन तुम्ही बघू शकतात. लोड रिमूव्ह केल्यानंतर ती पुन्हा त्या ओरिजिनल पोझिशनला आली. तर याला म्हणायचं आहे इलास्टिक बॉडी. त्यानंतर प्लास्टिक बॉडी, अ बॉडी विच गेट्स परमनंटली डिफॉर्म अंडर द ॲक्शन ऑफ लोड अँड not coming back to its original dimension on removal of load is called as plastic body. म्हणजेच एखाद्या बॉडीजवरती जर आपण एक्सटर्नल लोड अप्लाय केला तर ती बॉडी डिफॉर्म होणार, म्हणजे तिच्या साईज अँड शेपमध्ये चेंजेस होणार. आणि तो लोड रिमूव्ह केल्यानंतर जी बॉडी
नॉट कमिंग बॅक टू इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स, कम बॅक नाही होत त्याच्या ओरिजिनल पोझिशनला, तर त्या बॉडीला म्हणायचेच प्लास्टिक बॉडी. तर एक्झाम्पल ऑफ नियरेस्ट प्लास्टिक बॉडी इज वॅक्स, पुट्टी एक्सेट्रा. तर कन्सिडर दिस इज प्लास्टिक बॉडी अँड दी two external tensile forces is acting on it. So due to these external forces, body will be stretched like this, and after removal of the forces, it does not come back to its original position, so it's called as plastic body. Then third, a rigid body. A body which does not undergoes any change in its dimension under the action of external load is called as rigid body. सो अशी बॉडी की जिच्यावरती एक्सटर्नल लोडिंगचा कुठलाही इफेक्ट पडत नाही, तिला म्हणायचं आहे रिजिड बॉडी. प्रॅक्टिकली नो बॉडी इज परफेक्टली रिजिड बट अज्युम टू बी रिजिड फॉर इंजिनिअरिंग कन्सिडरेशन किंवा ॲप्लिकेशन्स. तर प्रॅक्टिकली अशी कुठलीही बॉडी आपल्या युनिवर्समध्ये अवेलेबल नाही आहे जी परफेक्टली रिजिड प्रॉपर्टीज आहे, परंतु इंजिनिअरिंग ॲप्लिकेशनसाठी अशी बॉडी ॲज्युम केलेली आहेत फॉर दी रेफरन्स. सो कन्सिडर दिस इज अ रिजिड बॉडी अँड ऑन दिस देर इज एक्सटर्नल टेन्साइल फोर्सेस ॲक्टिंग. सो ड्यू टू दिस external forces, this body does not change its size and shape, or does not exist any effect of these external forces, so it's called as rigid body. त्यानंतर बघूयात लोड किंवा फोर्स काय असतो. तर फोर्स इज अन एक्सटर्नल एजंट कॅपेबल ऑफ चेंजिंग द स्टेट ऑफ रेस्ट ऑर मोशन ऑफ अ पर्टिक्युलर बॉडी. असा एक्सटर्नल एजंट जो की कुठल्याही बॉडीमध्ये बॉडीवरती जर आपण अप्लाय केला, तर जर बॉडी मोशनमध्ये असेल तर तिला रेस्ट करतो, किंवा जर बॉडी रेस्टमध्ये असेल तर तिला मोशनमध्ये आणतो, तर त्याला म्हणायचं आहे लोड किंवा फोर्स. इट हॅज अ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन्स. दी SI unit of force is Newton. So force will be पुल असू शकतो किंवा पुश असू शकतो. तर पुल जर आपण केलं एखाद्या बॉडीला, म्हणजेच इन इंजिनिअरिंग लँग्वेज दे इट ऑन दिस बॉडी ती टेन्साइल फोर्स विल बी ॲक्ट. अँड जर एखाद्या बॉडीला आपण पुश केलं, म्हणजेच त्या बॉडीवरती कॉम्प्रेसिव्ह फोर्स हा अप्लाय होतोय. ठीक आहे. त्यानंतर टाइप्स ऑफ फोर्सेस. ॲक्सियल फोर्सेस. ॲक्सियल फोर्सेस हा 2 टाईपमध्ये डिवाइड केलेला आहेत, टेन्साइल ॲक्सियल फोर्स आणि कॉम्प्रेसिव्ह ॲक्सियल फोर्स. त्यानंतर एसेंट्रिक फोर्स, शियर फोर्स, टॉर्शन अँड बेंडिंग. तर हे सर्व टाइप्स ऑफ लोड किंवा टाइप्स ऑफ फोर्सेस आहेत. तर पहिल्यांदा बघूयात ॲक्सियल फोर्स. यालाच डायरेक्ट फोर्स किंवा डायरेक्ट लोड असंही म्हणतात. तर व्हेन अ लोड हुज लाईन ऑफ ॲक्शन कोइन्साइड विथ द ॲक्सिस ऑफ अ बॉडी, देन इट इज कॉल्ड ॲज ॲक्सियल फोर्स ऑर डायरेक्ट फोर्स. जेव्हा लाईन ऑफ ॲक्शन्स हा बॉडीच्या ॲक्सिसला कोइन्साइड होतो, तर त्या फोर्सेसला आपण ॲक्सियल फोर्स किंवा डायरेक्ट फोर्स असं म्हणतो. Direct load always act at the centroid of all the cross sections of a member. कुठलाही क्रॉस सेक्शन्स असेल आणि त्या क्रॉस सेक्शनच्या सेंट्रॉइडला जर लोड अप्लाय झाला, तर त्याला ॲक्सियल फोर्स किंवा डायरेक्ट फोर्स असं म्हणतो. इट इज डिवायडेड इंटू 2 टाइप्स, टेन्साइल ॲक्सियल फोर्स और कॉम्प्रेसिव्ह ॲक्सियल फोर्स. सो टेन्साइल ॲक्सियल फोर्स, व्हेन अ 2 equal and opposite pull is axially applied on a body, then it is called as tensile force. जेव्हा 2 पुल नेचरचे जर फोर्सेस बॉडीवरती अप्लाय केले, तर त्याला टेन्साइल फोर्स असं म्हणायचं आहे. व्हेन बॉडी इज सब्जेक्टेड टू टेन्शन
or tensile force which causes increase in length of body. जर टेन्साईल फोर्स जर आपण अप्लाय केले अलॉंग दी लेंथ तर बॉडीची लेंथ ही इंक्रीज होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात ही एक बॉडी कन्सिडर केली आहे आपण. आणि जर फोर्सेसचा पॉईंट हा अवे फ्रॉम दी बॉडी असेल, हा ॲरो बघू शकतात तुम्ही, अवे फ्रॉम दी बॉडी असेल तर त्याला टेन्साईल फोर्स असं म्हणायचं आहे. कॉम्प्रेसिव्ह फोर्स when a two equal and opposite push is axially applied on a body then it is called as compressive force. दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर लोड आपण पॉईंट ऑफ ॲक्शन टुवर्ड्स दी बॉडी पुश नेचरचे जर अप्लाय केले तर त्याला कॉम्प्रेसिव्ह फोर्स म्हणायचे आहेत. आणि जेव्हा बॉडीवरती कॉम्प्रेसिव्ह फोर्स अप्लाय करतो तेव्हा बॉडीची लेंथ ही डिक्रीज होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात फिगरमध्ये ही बॉडी कन्सिडर केली आहे आणि ज्या फोर्सेसचं लाईन ऑफ ॲक्शन टुवर्ड्स दी बॉडी आहे, बॉडीकडे ॲरो आहे, तर त्याला म्हणायचं आहे कॉम्प्रेसिव्ह फोर्स. त्यानंतर इसेंट्रिक लोड. वेन अ लोड हुज लाईन ऑफ ॲक्शन डज नॉट कोइन्साइड विथ द ॲक्सिस ऑफ अ बॉडी और अ मेंबर देन इट इज कॉल्ड ॲज इसेंट्रिक लोड. लाईन ऑफ ॲक्शन ऑफ अ लोड इज डज नॉट कोइन्साइड्स म्हणजेच ॲक्सिस ऑफ अ बॉडीपासून काही डिस्टन्सवरती जर लोड अप्लाय केलेला असेल तर त्याला इसेंट्रिक लोड असं म्हणायचं आहे. इसेंट्रिक लोड ऑलवेज ॲक्ट्स ॲट ॲन इसेंट्रिसिटी ई फ्रॉम द सेंट्रॉइड ऑफ द क्रॉस सेक्शन ऑफ अ मेंबर. म्हणजेच ॲक्सिस ऑफ अ बॉडीपासून इसेंट्रिसिटी ई डिस्टन्सवरती तो अप्लाय होतो, त्याला म्हणायचं इसेंट्रिक लोड. तर फिगरमध्ये बघू शकता तुम्ही. कन्सिडर दिस इज अन कॉम्प्रेशन मेंबर और कॉलम and vertical line is axis of the body. P load is acting at a distance E from the axis of a body is called as eccentric load. त्यानंतर शियर फोर्स. अ फोर्स और लोड which acts tangential to the plane under the consideration is called as shear force. म्हणजे असा फोर्स किंवा लोड जो टँजेन्शियल टू द प्लेन किंवा सरफेसला जर ॲक्ट होत असेल तर त्याला म्हणायचं आहे शियर फोर्स. आणि SI युनिट ऑफ शियर फोर्स इज ऑल्सो न्यूटन. सो कन्सिडर दी टू प्लेट्स connecting by means of rivet or bolt, and on these two plates the external tensile force is acting on two directions. So due to this external loading, body or these plates are move like this. So due to this movement and external load P, on the cross sections of the rivet or bolt there is force is generated and this force is called as shear force. So या प्रकारे आपण तर टाइप्स ऑफ बॉडी आणि त्यांच्या प्रॉपर्टीज बघितल्या आहेत. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत स्ट्रेस अँड स्ट्रेन. तर हे सर्व बेसिक इन्फॉर्मेशन होती जी सिंपल स्ट्रेस आणि स्ट्रेन या युनिटसाठी लागणार होती. ठीक आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच.